नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc IQ मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, राज्यसेवेची एक्झाम 2020ची जी एक्झाम आहे ती आता कधी होणार आहे? 14 मार्च 2021 ला होणार आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल दोन सेंटर खूप मोठ्या प्रमाणात संख्या त्या ठिकाणी असते, जसं की औरंगाबाद एक सेंटर, त्यानंतर पुण्यामध्ये एक सेंटर. ते ह्या दोन जिल्ह्यावर किंवा दोन्ही भागावर सुद्धा म्हणता येईल त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी येत असतात. तर हे विद्यार्थी विदर्भातून सुद्धा येतात, औरंगाबाद ठिकाणी किंवा पुण्यामध्ये विदर्भातून सुद्धा येतात किंवा दक्षिण महाराष्ट्रातून सुद्धा विद्यार्थी येत राहतात. पण आता जे विद्यार्थी येणार आहे तुम्ही पाहिलं पहिल्या सेक्शनमध्ये पेपर कधी 10 ते 12 दरम्यान आहे आणि दुसरा कधी इथं 3 ते 5 आहे. ओके, मधला जो 2.5 तासाचा काळ आहे. ओके, याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल याच्यामध्ये जर औरंगाबाद विभागामध्ये पेपर जर असेल किंवा औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जर पेपर असेल तर तुम्हाला दुपारच्या सेक्शनमध्ये बाहेरचं आउटसाईडचं काही खायला भेटणार नाही किंवा लॉकडाऊनच्या काळामध्ये तुम्हाला जे बाहेर हॉटेल्स किंवा जे भोजनालय ते सुद्धा बंद पाहायला भेटतील. तर याच्यामध्ये तुमची गैरसोय होणे शक्यता आहे. तर याबाबत सुद्धा न्यूज आली, आपण आजच्या व्हिडिओमध्ये ती न्यूज पाहू. त्या ठिकाणी एमपीसीच्या परीक्षार्थींचे टाळेबंदीमुळे हाल. औरंगाबाद पुणे केंद्रावर सर्वाधिक विद्यार्थी. आपण ती काय न्यूज आहे आजच्या व्हिडिओमध्ये पाहू. त्या ठिकाणी औरंगाबाद पुणे केंद्रावर सर्वाधिक विद्यार्थी. औरंगाबादवरून न्यूज आली आहे, कोरोनाचा संसर्ग वाढत असल्यामुळे शनिवारी आणि रविवारी पूर्णतः टाळेबंदीच्या निर्णयामुळे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची म्हणजे परीक्षा देण्यासाठी शहरात येणाऱ्या हजारो परीक्षार्थींची अडचणीत भर पडत आहे. सर्वात जास्त म्हणजे औरंगाबाद आणि पुणे केंद्रावर, कारण निम्म्यापेक्षा जे विद्यार्थी 2.5 लाख विद्यार्थी समजा राज्यसेवेला येतात तर निम्म्यापेक्षा जास्त हे दोन सेंटरवर असतात किंवा औरंगाबाद पुणे केंद्रावर सर्वाधिक विद्यार्थी असतात. म्हणून या दोन शहरांमध्ये लॉकडाऊन चालू असतं तर त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची गैरसोय होण्याची शक्यता आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर रविवार दिनांक 14 मार्च रोजी सकाळी 10 ते 12 आणि दुपारी 3 ते 5 यावेळी परीक्षा होणार आहे. तुम्ही पाहिलं असाल जेव्हा सुरुवातीला तुम्ही पाहिलं असाल ते 11 ते 1 दरम्यान पेपर होत होता, नंतर 2.5 ते म्हणजे अर्धा तास आधी म्हणजे 3 ते 5 दरम्यान पेपर होते. 2.5ला बोलवलं जातं आणि डॉक्युमेंटेशन आपलं केलं जातं त्या ठिकाणी. त्यानंतर गेली अनेक वर्ष ही परीक्षा झालेली नाही. औरंगाबाद आणि पुणे येथे स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी स्वतंत्र खोली करून या ठिकाणी गेली अनेक वर्ष नाही तर गेल्या वर्षी ही परीक्षा झाली नाही. औरंगाबाद आणि पुणे येथे स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी स्वतंत्र खोली करून अभ्यास करण्याची संख्या खूपच अधिक आहे. या विद्यार्थ्यांची शिकवणी वर्ग, भोजनालय यांची एक स्वतंत्र बाजारपेठ निर्माण व्हावी अशी स्थिती कोरोनापूर्व स्थितीमध्ये होती. म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भोजनालय किंवा शिकवणी वर्ग तर हे एक मोठी बाजारपेठच निर्माण व्हावी किंवा अशी स्थिती या ठिकाणी होती असं त्यांचं म्हणणं आहे. पण आता ती नाही आहे, कारण ह्या पिरियडमध्ये तुम्ही पाहिलं असेल कोरोनाचा लॉकडाऊन औरंगाबादमध्ये सुद्धा चालू आहे आणि पुण्यामध्ये पण काही ठिकाणी चालू आहे. तर अशा ठिकाणी गैरसोय होण्याची शक्यता आहे. तिथं काय कोरोना काळात अनेक जण गावी परतले होते, ते पुन्हा शहरात येण्याचे वेग तुलनेने कमी होता. त्यामुळे परीक्षा देण्यासाठी अनेक विद्यार्थी औरंगाबाद आणि पुणे येथे येणार आहेत. नंतर की औरंगाबाद काही शहरामध्ये जनता संचारबंदी लावण्यात आली आहे असून परीक्षेच्या दिवशी विद्यार्थ्यांना केंद्रावर पोहोचण्यासाठी आणि परीक्षा दिल्यानंतर जेवणासाठी अडचणींना सामोरे जावे लागणार. कारण काय जे भोजनालय, हॉटेल्स हे सर्व बंद राहणार. कारण जनता संचारबंदी किंवा संचारबंदी आपण लॉकडाऊन सोप्या शब्दात म्हणू शकतो. तर काय होणार आहे आपण या ठिकाणी पाहू. तर शनिवारी आणि रविवारी संपूर्णतः टाळेबंदी लागू केली असल्याने बाहेरगावून परीक्षार्थी येणाऱ्या विद्यार्थ्यांना हॉटेल, भोजनालय उघडी असणार नाही. त्यामुळे घरून शिदोरी बांधून परीक्षेसाठी यावे लागणार आहे. औरंगाबाद जिल्ह्यात 59 केंद्रावर 11,656 परीक्षार्थीचे नियोजन करण्यात आले. ओके, किती फक्त औरंगाबाद विभागात किंवा औरंगाबाद जिल्ह्यामध्ये किती विद्यार्थी आहेत तर 19,656 परीक्षार्थींचे नियोजन करण्यात आले. केवळ औरंगाबादच नव्हे तर विदर्भात पुणे येथे परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची संसर्ग वाढते भीतीमुळे परीक्षा द्यावीच लागणार आहे. सर्वात जास्त विद्यार्थी औरंगाबाद आणि पुणे या सेंटरवर असतात, त्यांची संख्या पण आपण पाहणार आहे. राज्यात आता किती 2,63,256 परीक्षार्थी 771 केंद्रावर परीक्षा देणार आहेत. महत्त्वाची केंद्र वर्धा, रत्नागिरी, पालघर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा देणाऱ्यांची संख्या कमी आहे. पण सर्वात जास्त पुढे तर पुणे, औरंगाबाद, अहमदनगर, कोल्हापूर, नागपूर, नंतर नाशिक, सातारा, ठाणे या जिल्ह्यामध्ये परीक्षार्थींची संख्या 10,000हून अधिक आहे. ओके, म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात 10,000पेक्षा संख्या जास्त आहे. त्यानंतर राज्यात पुणे आणि औरंगाबाद या दोन केंद्रावर सर्वाधिक म्हणजे 31,128 व 19,656 परीक्षार्थी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा देणार आहे. पुण्यामध्ये किती आहे? 31,000 आणि औरंगाबादमध्ये किती? 19,000. तर संख्या खूप जास्त आहे. तर याच्यामध्ये गैरसोय होण्याची शक्यता, कारण औरंगाबादमध्ये लॉकडाऊन चालू आहे. त्या ठिकाणी दुपारची आपण म्हणतो शिदोरी. ओके, पहिला पेपर 12 ते 1 झाल्यानंतर तुम्हाला जवळजवळ 2:30 वाजेपर्यंत वाट बघावी लागणार आहे. 10 ते 12 दरम्यान पेपर आहे. त्यानंतर तुम्हाला 2:30 वाजेपर्यंत तुम्ही नाश्ता वगैरे करणार किंवा शिदोरी करणार आहे. तर त्याच्यामध्ये तुमची गैरसोय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ते काय म्हणले की येताना तुम्ही स्वतःची शिदोरी घेऊन यावी. तर मित्रांनो, ही छोटीशी अपडेट होती. ओके, तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगता. व्हिडिओ आवडला तुम्हाला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून सांगता की सबस्क्राईब करा. थँक्यू.